हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास 9च्या मॅथ्स पार्ट 2 मधल्या काही टॉपिकवर मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स सोडवूया. मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स म्हणजे असे क्वेश्चन्स ज्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न दिलेला असतो आणि त्याचे 4 अल्टरनेटिव्हज दिलेले असतात, त्यापैकी आपल्याला करेक्ट निवडायचा असतो. So let's solve some multiple choice questions. The first is the circle which passes through all the vertices of a triangle is called as. Four alternatives are circumcircle, incircle, congruent circles and concentric circles. If we observe these four alternatives, out of these four, two cannot be our answer, that is option C and option D cannot be our answer because these are congruent circle and concentric circle we know very well. Only we have to decide whether that circle is circumcircle or incircle. So for that, let's have this diagram. So this is the circle. We are asked the circle which passes through all the vertices of a triangle is called as circumcircle or incircle. म्हणजे एक सर्कल जे ट्रायंगलच्या तिन्ही व्हर्टायसेस मधून पास होतं त्याला काय म्हणायचं. म्हणजेच इथं जर ह्या सर्कलवर आपण तीन व्हर्टायसेस घेतले A, B आणि C आणि ते दोन्ही जर आपण प्रत्येक व्हर्टेक्स दुसऱ्या व्हर्टेक्सला जर जोडायला लागलो तर आपल्याला एक ट्रायंगल मिळेल, ट्रायंगल ABC. आता ह्या ट्रायंगल ABC साठी हे जे सर्कल आहे त्यातल्या प्रत्येक पॉइंट मधून पास होते. मग ह्या सर्कलला काय म्हणायचं असा प्रश्न आहे. सो वी नो द डेफिनेशन ऑफ सर्कमसर्कल. अ सर्कल विच पासेस थ्रू ऑल द थ्री व्हर्टायसेस ऑफ अ ट्रायंगल इज कॉल्ड एज सर्कमसर्कल. त्यामुळे ह्या सर्कलला म्हणायचं आहे सर्कमसर्कल. सो अल्टरनेटिव्ह A इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. आणि ह्याचा जो सेंटर असतो ह्याला जोडूनच आपण आणखी एक माहिती घेऊ. ह्या सर्कलचा जो सेंटर असतो त्याला म्हणायचं सर्कम सेंटर. आता प्रश्न असा येतो की मग इन सर्कल कोणाला म्हणायचं. सपोज इफ वी हॅव अनदर सर्कल अँड फॉर दिस सर्कल इफ वी ड्रॉ अ ट्रायंगल ऑफ विच ऑल द थ्री साइड्स टचेस द सर्कल. So if this is triangle PQR, as we can see, all the three sides PQ, QR and PR touches the circle. That's why this circle is called as incircle. So this is the definition of incircle. तर ह्या दोन्ही कन्सेप्ट इथे क्लिअर होतील. सर्कमसर्कल म्हणजे काय, ट्रायंगलच्या तिन्ही व्हर्टायसेस मधून पास होणारा सर्कल. आणि इनसर्कल म्हणजे काय, तर ट्रायंगलच्या तिन्ही साइड्सना टच करणारा सर्कल. मग आपण याच्यावरून एक शब्द लक्षात ठेवू शकतो इनसर्कल का, कारण ते सर्कल ह्या ट्रायंगलच्या आतमध्ये असतं, इन असतं. दॅट्स वाय इट इज इन सर्कल. तर हा एक प्रश्न पहिला झाला. दुसरा प्रश्न असा आहे, द पॉइंट A5-3 इन विच क्वाड्रंट ऑर ऑन विच ॲक्सिस डज दिस लाय. म्हणजे हा पॉइंट कुठल्या ॲक्सिसवर आहे किंवा कोणत्या क्वाड्रंटमध्ये, सेकंड क्वाड्रंट, फोर्थ क्वाड्रंट, ऑन एक्स ॲक्सिस की थर्ड क्वाड्रंट. मग त्याच्यासाठी आपल्याला कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम अशा पद्धतीने आखून घ्यावं लागेल. So this is the horizontal x-axis, then we have a vertical y-axis. This is the origin at which they are perpendicular to each other. On the right of the origin, all positive numbers are there. To the left, all the negative numbers are there. वरच्या दिशेला सर्व पॉझिटिव्ह नंबर्स, खालच्या दिशेला सर्व निगेटिव्ह नंबर्स. याच्यावरून आपण हे जे चार भाग तयार झालेत प्लेनचे त्यांना आपण क्वाड्रंट्स म्हणतो. सो दिस इज द फर्स्ट क्वाड्रंट, दिस इज द सेकंड क्वाड्रंट, दिस इज द थर्ड क्वाड्रंट और दिस इज द फोर्थ क्वाड्रंट. तर हे चार क्वाड्रंट्स आपल्याला मिळतील. हा पॉइंट एखाद्या ॲक्सिसवर कधी असू शकतो, जर यामधला एक कुठलाही कोऑर्डिनेट 0 असेल तर तो एक्स ॲक्सिसवर किंवा वाय ॲक्सिसवर असू शकतो. हा पॉइंट जर आपण पाहिला आता तर यामधला कुठलाही कोऑर्डिनेट 0 नाही. याचा अर्थ हा जो पॉइंट आहे A5-3 हा या चारपैकी कुठल्या तरी क्वाड्रंटमध्ये. मग ते कसं ठरवायचं, तर त्याच्यासाठी आपण साईनचा विचार करायचा. हा जो पॉइंट A5-3 आहे याच्या कोऑर्डिनेट्सचे साईन आपण पाहू. एक्स कोऑर्डिनेट याचा पॉझिटिव्ह आहे आणि वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे. मग याचा आपण उपयोग करायचा आहे. कोणत्या क्वाड्रंटमध्ये एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह मिळेल आणि वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह मिळेल हे आपण ठरवायचं. जर फर्स्ट क्वाड्रंटचा विचार केला तर इथं एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह असणार आहे, वाय कोऑर्डिनेट सुद्धा पॉझिटिव्ह असणार आहे. सो दिस इज फॉर प्लस प्लस. दॅट मीन्स इन द फर्स्ट क्वाड्रंट both the coordinates are positive. Second quadrant मध्ये इथं x coordinate negative, y coordinate positive.
थर्ड क्वाड्रंटसाठी दोन्ही कोऑर्डिनेट निगेटिव्ह आणि फोर्थ क्वाड्रंटसाठी एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आणि वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह. मग आता पॉझिटिव्ह निगेटिव्ह कुठल्या क्वाड्रंटमध्ये आपल्याला मिळतं, तर ह्या चौथ्या क्वाड्रंटमध्ये मिळतं. आणि हा जो पॉईंट आपल्याला दिला आहे त्याचं साईन आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह, म्हणजे एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह, वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह. दॅट मीन्स दिस पॉईंट मस्ट लाय इन द फोर्थ क्वाड्रंट. सो फोर्थ क्वाड्रंट इज द सेकंड अल्टरनेटिव्ह. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल बी इन द फोर्थ क्वाड्रंट. तिसरा प्रश्न असा, इफ डायगोनल ऑफ अ स्क्वेअर इज 6√2 सेंटीमीटर देन द पेरिमीटर ऑफ अ स्क्वेअर इज डॉट डॉट. यापैकी कुठली त्याची पेरिमीटर असेल असा प्रश्न आहे. मग यासाठी आपल्याला डायगोनल ऑफ अ स्क्वेअर दिलाय. सो फॉर अ स्क्वेअर वी हॅव द रिलेशन बिटवीन डायगोनल ऑफ a square and side of a square. We have the relation diagonal of a square is equal to √2 into side of a square. So we have to use this one to find the side. म्हणजे आपल्याला त्या स्क्वेअरची साईड काढावी लागेल आणि त्याच्यावरून आपण पेरिमीटर काढू शकतो. मग इथे डायगोनल ऑफ अ स्क्वेअर इज गिवन 6√2. ते इथे लिहूया. दॅट इज इक्वल टू √2 इंटू साईड. मग √2 ह्या बाजूला घेतले तर ते छेदात जातील आणि मग अंशातले √2 आणि हे √2 निघून जाईल. सो वी गेट 6 इज इक्वल टू साईड. म्हणजे आपल्याला साईड मिळेल त्या स्क्वेअरची 6 सेंटीमीटर. त्याच्यावरून पेरिमीटर आपण काढू शकतो. वी हॅव द फॉर्म्युला फॉर पेरिमीटर ऑफ अ स्क्वेअर. द फॉर्म्युला फॉर पेरिमीटर ऑफ अ स्क्वेअर इज 4 इंटू साईड. हा त्याचा फॉर्म्युला झाला. मग त्याच्यामध्ये फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्या. 4 इंटू साईड आत्ताच आपण काढली 6. 4 इंटू 6 दॅट इज इक्वल टू 24 सेंटीमीटर. तर हे आपलं उत्तर असणार आहे. आता इथं ऑप्शन दिलेत ए बी सी डी. ए मध्ये 24 सेंटीमीटर, हे चुकून बी झालं, इथं ए पाहिजे. ए मध्ये 24 सेंटीमीटर दिला आहे आणि डी मध्ये सुद्धा 24 आहे, पण डी मध्ये 24 स्क्वेअर सेंटीमीटर. अँड वी आर नॉट फाइंडिंग एरिया. एरिया असेल तर हा 24 स्क्वेअर सेंटीमीटर आला असतं उत्तर, पण ही पेरिमीटर आहे, याचा अर्थ 24 सेंटीमीटर. दॅट मीन्स ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. Third question is, the length of the longest chord of the circle with radius 3.1 is dot dot. यापैकी कुठली त्याची लॉंगेस्ट कॉर्ड असेल असा प्रश्न विचारला. We know that diameter is the longest chord of a circle. कुठलंही सर्कल असू दे, त्याची लॉंगेस्ट कॉर्ड म्हणजे त्याची डायमीटर असते. मग आपल्याला इथं फक्त डायमीटर काढायचे आहे, पण डायमीटर दिलेलं नाही. डायमीटरच्या ऐवजी इथं दिले काय, रेडियस. सो वी कॅन यूज द रिलेशन बिटवीन डायमीटर अँड रेडियस फॉर दॅट. सो डायमीटर इज इक्वल टू 2 इंटू रेडियस. म्हणजे डायमीटर जी आहे सर्कलची ती रेडियसच्या डबल असते, त्याचा इथं उपयोग करायचा. सो 2 इंटू रेडियस इज गिवन टू बी 3.1. सो विल सबस्टिट्यूट हिअर 2 इंटू 3.1 that is 6.2. So 6.2 centimeter is the longest chord, which is the diameter of the circle, which is given at alternative D. So alternative D is the correct alternative. म्हणजे इथं आपण longest chord of a circle ही प्रॉपर्टी वापरली. Diameter of a circle is the longest chord of that circle. पुढचा क्वेश्चन पाहू. What is the equation of x-axis? As we always know that equation of x-axis, it is y is equal to 0. मग y is equal to 0 हे x-axis चं इक्वेशन आहे. मग हा आपल्याला दिलाय ऑप्शन सी. सो ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. आणि याला जोडूनच जर प्रश्न असा विचारला असेल समजा, व्हॉट इज द इक्वेशन ऑफ y axis, इन दॅट केस द इक्वेशन वुड बी x इज इक्वल टू 0. तर हे रिलेशन लक्षात ठेवायचं. x-axis चं इक्वेशन y इज इक्वल टू 0 आणि y-axis इक्वेशन x is equal to 0. Next question. Distance of a chord from the center of a circle is 6 cm. Length of chord is 16 cm. Find the radius of the circle. जे या प्रश्नामध्ये एका कॉर्डचं त्याच्या सेंटर पासूनचं डिस्टन्स दिलंय, त्या कॉर्डची लेंथ दिली आणि रेडियस विचारलेलं आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवायला पहिल्यांदा आपल्याला एक डायग्राम काढावी लागेल. इन विच सपोज दिस इज the center O, then we have chord, let's name it as chord AB, whose length is given to be 16. या chord ची length आहे 16.
त्यानंतर डिस्टन्स ऑफ कॉर्ड फ्रॉम द सेंटर ऑफ अ सर्कल इज 6 सेंटीमीटर. मग सेंटर इथं O आहे आणि AB हा कॉर्ड आहे. या दोन्ही मधलं डिस्टन्स कसं काढतो आपण? कुठल्याही पॉईंटचं एखाद्या सेगमेंट पासूनचं डिस्टन्स म्हणजेच आपल्याला त्याच्यावर परपेंडिक्युलर काढावं लागतो. सो वी हॅव टू ड्रॉ अ परपेंडिक्युलर फ्रॉम सेंटर O on this chord. So let it be M. Let OM is the perpendicular drawn from a center of a circle to a chord. And this distance is given to be 6. मग हे असणारे डिस्टन्स 6. आणि ह्या केसमध्ये आपल्याला विचारलंय की त्याची रेडियस काय असेल, म्हणजे OA किती असा प्रश्न आहे आपला. मग आता हा जो ट्रायंगल आपण पाहिला OMA, which is a right angle triangle. So in that triangle, that is triangle OMA, we can use the Pythagoras theorem. And by Pythagoras theorem, we can have hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. Here hypotenuse is OA. That's why we can write OA square is equal to OM square plus AM square. आता इथं OA याची लेंथ आपल्याला काढायची आहे, त्यामुळे OA आपल्याला तसंच ठेवावं लागेल. OM, which is the perpendicular distance, which is given to be 6. So 6 square is there plus AM. इथं AM ची लेंथ आपल्याला माहिती पाहिजे, पण AM ची लेंथ दिलेली नाही. लेंथ आपल्याला दिलेली आहे AB ची. सो AB इज गिवन टू बी 16 सेंटीमीटर. मग त्याच्यावरून AM आपण काढू शकतो. ॲज OM इज द परपेंडिक्युलर ड्रॉन ऑन chord AB, it must bisect chord AB because we have the property perpendicular drawn from the center of a circle to a chord bisect the chord. म्हणजेच हा OM chord AB चे दोन इक्वल भाग करतो. मग AB 16 असेल तर त्याचे दोन इक्वल भाग किती होतील? 8. So AM must be 8. So by that property we can have AM is equal to 8 centimeter. म्हणून इथं AM ची लेंथ रिप्लेस करायची 8 न. So AM square, that is 8 square. आता हे सोडवत जाऊया. 6 square is 36 plus 8 square is 64. 36 plus 64, that's 100 is equal to OA square. OA square आपल्याला 100 मिळालं. If we take square root on both the sides, OA must be 10 centimeter because square root of 100 is 10. So radius of that circle is 10 centimeter, which is given at alternative D. So alternative D is the correct alternative. पुढचा आणखी क्वेश्चन आपण पाहू. If cos theta is equal to 4/5, then find the sin theta. मग आता इथं आपल्याला एक राईट अँगल ट्रायंगल काढावं लागेल. Suppose this is a right angle triangle. This is theta. Let's name this as ABC. मग इथं cos theta ची व्हॅल्यू दिलेली आहे. Cos theta is given to be 4 divided by 5. So if we apply here in this triangle the cos ratio, that is cos theta, according to the definition of cos theta must be equal to adjacent side divided by hypotenuse. So for theta, adjacent side is BC divided by hypotenuse, that is side opposite to right angle, that's AC. Now if you compare these two, we get value of BC as 4 and value of AC as 5. So as this is a right angle triangle, we can use here Pythagoras theorem, and by that we can find the value of the remaining side. So in triangle ABC, which is a right angle triangle, we have hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. Hypotenuse here is AC, so that must be equal to AC square is equal to, remaining two sides are AB, that's why AB square, plus BC, that is equal to BC square. Now AC is 5, so that must be 5 square is equal to AB we have to find, so we'll keep AB square as it is, plus BC is 4, this 4 square. So 5 square is 25 minus square of 4 is 16. If we take 16 to the left hand side, it will become minus 16, that is equal to AB square. So 25 minus 16, that's 9, is equal to AB square. And if you take square root on both the sides, square root of 9 is 3, is equal to square root of AB square is AB. So in this case, the length of segment AB is 3. Now once we get the length of AB, we can have now sin theta, because in this question we have to find the value of sin theta. So according to the definition of sin theta is equal to opposite side divided by hypotenuse. So for angle theta, opposite side is AB. So in this formula we should have AB divided by hypotenuse is AC.
So that is equal to, now we have a value of AB as 3 divided by the hypotenuse is 5. So value of sin theta is 3 by 5, which is given at alternative D. So alternative D is the correct alternative. We have another question. If the ratio of two adjacent angles of a parallelogram is 3:2, then which following measures of angles are of the parallelogram? म्हणजे एका पॅरलोग्राम साठी आपल्याला त्याच्या ऍडजस्टंट अँगल्सचा रेशो दिलाय. सो लेट इस नेम दिस ॲज ABCD. समजा ABCD हा एक पॅरलोग्राम आहे. त्याचे ऍडजस्टंट अँगल आपण AB घेऊ शकतो, किंवा B आणि C घेऊ शकतो, किंवा C आणि D घेऊ शकतो, किंवा A आणि D घेऊ शकतो. कुठलेही दोन ऍडजस्टंट अँगल घेऊ शकतो आपण. इथं आपण A आणि B घेऊया. आता ह्यांचा रेशो दिलाय 3:2. आता इथं डायग्राम मध्ये आपल्याला स्पष्ट दिसते की A हा अँगल मोठा आहे, त्यामुळे त्याचं प्रमाण 3 असणार आहे आणि B चं 2 असणार आहे. म्हणजे याचे अँगल 3 आणि 2 नाहीत, तर त्या प्रमाणात आहे. मग ते प्रमाणात काढण्यासाठी आपण या 3 आणि 2 ला एका कॉमन मल्टिपलने मल्टिप्लाय करू. सो लेट द मेजर ऑफ अँगल A बी 3x अँड मेजर ऑफ अँगल B बी 2x. म्हणजे या दोन्हीला आपण x न गुणू, म्हणजे आपल्याला त्यांचे मेजर्स मिळतील. म्हणजे इथं आता आपल्याला अँगल A चं मेजर 3x मिळालं, अँगल B चं मेजर 2x मिळालं. आता हे दोन ऍडजस्टंट अँगल्स आहेत पॅरलोग्रामचे. And we have the property of adjacent angles of a parallelogram that they are supplementary. म्हणजे त्या दोन्हीची जर बेरीज केली तर ती 180 मिळते. So if we add these two, that is 3x plus 2x, म्हणजेच measure of angle A plus measure of angle B, as these two are supplementary, its sum is 180 degree. Now if we add these two, 3x plus 2x, that's 5x, is equal to 180 degree. That is x is equal to 180 divided by 5. इथे 5 ने जर भाग घालवला तर 5 ते 15, 3 शिल्लक राहतील, 5 × 30. सो x is equal to 36. हा जो कॉमन मल्टिपल आहे त्याची किंमत आपल्याला मिळाली. आता याच्यावरून आपण हे अँगल्स काढू शकतो. म्हणजे अँगल A 3x आहे. मग अँगल A 3x असेल तर 3 into x ची व्हॅल्यू 36 इथं ठेवूया. 36 into 3 इट इज 108 डिग्री. आणि अँगल B मग किती असणार आहे त्याचं सुद्धा मेजरमेंट आपल्याकडे 2x. दॅट इज 2 into व्हॅल्यू ऑफ x इज 36. 36 गुणिले 2 म्हणजेच 72. ही दोन अँगल्स मिळाले आपल्याला, अँगल B आणि अँगल C चे. पण आपल्याला प्रश्न असा विचारलाय की त्याचे चारही अँगल्सचे मेजरमेंट्स या चारपैकी कोणते आहेत. म्हणजे आपल्याला अँगल C आणि अँगल B सुद्धा काढावे लागतील. मग अँगल C हा अँगल A च्या समोर आहे. अँड वी हॅव द प्रॉपर्टी ऑफ अपोजिट अँगल्स ऑफ अ पॅरलोग्राम, दॅट अपोजिट अँगल्स ऑफ अ पॅरलोग्राम आर कॉन्ग्रुएंट. मग अँगल A 108 असेल तर अँगल C सुद्धा असेल 108 डिग्री, बिकॉज इट इज द अपोजिट अँगल टू अँगल A. In the same way, angle B and angle D are also opposite angles. Measure of angle B is 72, that's why measure of angle D is also 72. So measure of these angles for the quadrilateral ABCD are 108, 72, 108 and 72. हा ऑप्शन आपल्याला कुठे मिळतोय तर B मध्ये. So B is the correct alternative. आणखी एक क्वेश्चन आपण पाहू. Which quadrilateral has all pairs of adjacent sides are congruent? म्हणजे खाली हे चार प्रकार दिलेत क्वाड्रिलॅटरलचे: रेक्टँगल, रॉम्बस, ट्रेपेझियम आणि पॅरलोग्राम. तर यापैकी कोणत्या क्वाड्रिलॅटरलच्या सगळ्या साइड्स ज्या असतात ऍडजस्टंट साइड्सच्या त्या कॉन्ग्रुएंट असतात असा प्रश्न. मग एक एक आपण इलिमिनेट करून जाऊया. पॅरलोग्राम विच इज द बेसिक टाइप ऑफ अ क्वाड्रिलॅटरल, त्याच्या फक्त अपोजिट साइड्स कॉन्ग्रुएंट असतात, त्यामुळे हे आपलं उत्तर असू शकत नाही. ट्रॅपेझियम, त्याच्या तर कुठल्याच साइड्स कॉन्ग्रुएंट नसतात, हे उत्तर आपलं असू शकत नाही. रेक्टँगल, त्याच्या सुद्धा फक्त अपोजिट साइड्स कॉन्ग्रुएंट असतात. मग राहिला ऑप्शन फक्त बी, रॉम्बस. कारण रॉम्बस म्हणजेच असा क्वाड्रिलॅटरल ज्याच्या सर्व साइड्स कॉन्ग्रुएंट असतात. सो रॉम्बस इज द टाइप ऑफ अ क्वाड्रिलॅटरल फॉर विच ऑल पेयर्स ऑफ ऍडजसेंट साइड्स आर कॉन्ग्रुएंट. सो फॉर दिस क्वेश्चन द करेक्ट अल्टरनेटिव्ह इज रॉम्बस. तर अशा पद्धतीचे हे काही प्रश्न होते मल्टिपल चॉईस बेस्ड क्वेश्चन फ्रॉम क्लास 9th मॅथ्स पार्ट 2. थँक्स फॉर वॉचिंग.